या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। चेहऱ्याच्या त्वचेप्रमाणेच मानेच्या त्वचेचीही विशेष काळजी घ्यावी लागते, कारण सुंदर चेहरा असला तरी काळी पडलेली मान ही खराब दिसतं। सूर्यप्रकाश आणि प्रदूषणामुळे चेहरा आपला निस्तेज होतो आणि मानेचा रंगही बदलायला लागतो। कधी कधी मानेवर काळसर डाग पडतात जे सहजासहजी जात नाहीत। कधी कधी हे हायपर पिगमेंटेशनमुळे देखील होऊ शकतं। याचं कारण हार्मोन्समधील बदलही असू शकतात। अशा परिस्थितीत डॉक्टरांचा सल्ला घेणं अतिशय आवश्यक आहे। पण जर त्वचेची काळजी न घेतल्यानं पिगमेंटेशन झालं असेल तर याविषयी काही सोपे घरगुती उपाय जाणून घेऊयात। यामुळे मानेचा काळपटपणा सहज दूर होऊ शकतो। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। मानेचा काळपटपणा दूर करण्यासाठी आम्ही तुम्हाला रामबाण उपाय सांगणार आहोत। या समस्येतून लवकरात लवकर सुटका मिळवण्यासाठी तुम्हाला सलग काही दिवस हे उपाय करावा लागेल। घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या सामग्रीपासून काळ्या पडलेल्या मानेवर तुम्हाला उपाय करायचा आहे। आता कोरफड यावर रामबाण उपाय ठरेल। कोरफडीचं रोपटं असल्यास त्याचं एक पान कापून गर काढून घ्या। कोरफडीच्या गरानं मानेचा काही मिनिटांसाठी मसाज करावा। 10 मिनिटांनंतर पाण्यानं मान धुवून घ्या। मानेचा काळपटपणा दूर करायचा असल्यास हा उपाय नियमित करावा। कोरफडमध्ये एलोसिन नावाचं तत्व असतं। हे घटक पिगमेंटेशन विरोधात लढतात, ज्यामुळे त्वचेचा काळपटपणा दूर होतो। या व्यतिरिक्त कोरफडमध्ये फॅटी ॲसिड, व्हिटॅमिन आणि खनिजे देखील असतात, जे त्वचा हायड्रेट ठेवतात। अर्धा लिंबू चमचा, 1 चमचा बेकिंग सोडा, 1 चमचा इनो, गुलाब पाणी हे सुद्धा साहित्य घ्या। त्याची पेस्ट करण्याची पद्धत जाणून घेऊया। लिंबू अर्धा कापून घ्या। कापलेल्या लिंबूवर मीठ टाका। एका वाटीमध्ये खायचा सोडा आणि किंवा इनो घ्या। गुलाब पाणी मिक्स करून पेस्ट तयार करा। सर्वप्रथम लिंबू मिठानं आपली मान आणि कोपरे हलक्या हातानं रगडून घ्या। 15 मिनिटांनंतर ओल्या कापडानं मान स्वच्छ पुसून घ्या। यानंतर वाटीतील पेस्ट मान आणि कोपरांवर लावा। ही पेस्ट सुकेपर्यंत मानेवर राहू द्यावी। थोड्या वेळानं ओल्या कापडानं मान आणि कोपरे स्वच्छ पुसून घ्या। आता मध आणि लिंबू सुद्धा महत्त्वपूर्ण काम करतं। 1 चमचा लिंबाच्या रसामध्ये 1 चमचा मध घालून चांगलं मिसळा। आता ही पेस्ट मानेवर लावा आणि 10 मिनिटं अशीच राहू द्या। नंतर स्वच्छ पाण्यानं धुवा। असं केल्यानं काळेपणाची समस्या कमी होते। बेसन आणि लिंबू सुद्धा महत्त्वाचं ठरू शकतं। 1 चमचा बेसनामध्ये 1 चमचा लिंबाचा रस आणि थोडं पाणी घालून पेस्ट बनवा। त्यानंतर मानेवर लावा आणि 10 मिनिटं असंच राहू द्या। नंतर हलक्या हाताने मसाज करून स्वच्छ करा। असं केल्यानं त्वचा स्वच्छ आणि ग्लोईंग होईल। लिंबू आणि गुलाब पाणी, लिंबाचा रस मानेवर लावल्यानं मानेचा काळपटपणा कमी होतो। यासाठी 1 लिंबू चांगलं पिळून त्याचा रस काढा। त्यानंतर त्यात गुलाबजल टाका। आता मानेवर लावा आणि रात्रभर असंच राहू द्या। नंतर सकाळी पाण्यानं धुवा। कच्च्या दुधामुळे त्वचा स्वच्छ होण्यास खूप मदत होते। यासाठी एका भांड्यात थोडं कच्चं दूध घ्या आणि कापसानं मानेवर लावा। 20 मिनिटं असंच राहू द्या। नंतर पाण्यानं स्वच्छ धुवा। प्रथम काकडी बारीक करून त्यात गुलाबजल टाकून पेस्ट बनवा। त्यानंतर ही पेस्ट मानेवर लावा आणि 10 मिनिटं राहू द्या। त्यानंतर पाण्यानं स्वच्छ धुवा। बटाट्यामध्ये व्हिटॅमिन सी आढळतं, जे सूर्यकिरणांपासून त्वचेचं संरक्षण करण्यास मदत करतं। यासाठी प्रथम बटाटा किसून त्याचा रस काढा आणि मानेवर लावा। 10 ते 15 मिनिटं राहू द्या। त्यानंतर कोमट पाण्यानं स्वच्छ धुवा। आता बदाम तेल सुद्धा फायदेशीर आहे। 1 चमचा बदाम तेल। सर्वप्रथम आपली मान साबण आणि पाण्यानं स्वच्छ धुवून घ्या। आता बदाम तेल किंवा नारळाच्या तेलानं मानेचा मसाज करा। असं असल्यास त्यामध्ये तुम्ही टी ट्री ऑइलचाही समावेश करू शकता। 10 ते 15 मिनिटं गोलाकार दिशेनं मानेचा मसाज करा। यानंतर कोमट पाण्यानं आपली मान स्वच्छ करून घ्या। दिवसभरात तुम्ही 2 वेळा हा उपाय करू शकता। या उपायांसह तुम्ही तुमच्या मानेचा काळपटपणा दूर करू शकता। त्यामुळे चेहऱ्याप्रमाणे मान सुद्धा अशीच उजळेल। आता इथंच थांबतोय। पाहत रहा कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।